नमस्कार, द मम्माज किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. मुलांसाठी अशी स्पेशल लिंबाची चटपटीत रेसिपी कधी ट्राय केली आहे का? अगदी कमी साहित्य, कमी वेळ आणि वर्षभर टिकणारी. पराठा असो, ब्रेड असो किंवा चपाती, जामसारखी खायला इतकी टेस्टी की लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडेल. चला लगेच बनवूया. सर्वात आधी अर्धा किलो लिंब घेऊया. शक्यतो पूर्ण पिवळी थोडी पिकलेली लिंब वापरा, म्हणजे चव खूप छान येते. आता आपण लिंबाच्या शक्य तेवढ्या बारीक फोडी करून घेऊ. सगळ्या बिया नक्की काढून टाका, कारण बिया राहिल्यात तर जामला कडवट चव येऊ शकते. थोडा वेळ जास्त लागेल, पण शेवटी चव मात्र अप्रतिम मिळेल. आता या लिंबाच्या फोडी मिक्सरमध्ये घालून जाडसर वाटून घेऊया. अगदी बारीक पेस्ट करू नका. यानंतर हे मिश्रण कढईत काढा. आता त्यात 1.5 कप साखर ॲड करूया आणि सतत मिश्रण मिक्स करत राहूया, म्हणजे लागायला नको. काही मिनिटातच साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि मिश्रणाला हलका पाकसारखा घट्टपणा आलेला आहे. आता त्यात आपण काही मसाले ॲड करूया. चवीनुसार मीठ, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा हिंग पावडर आणि 1 चमचा जिरे पावडर घालूया. सगळं छान एकजीव होईपर्यंत मिक्स करूया. फक्त 2 ते 3 मिनिटे अजून शिजवा आणि बघा किती सुंदर रंग आणि मस्त सुगंध येतोय. बस तयार आहे आपला खट्टा मिठा चटपटीत लिंबाचा जाम. एकदा हा जाम बनवून पहा. ब्रेड असो, पराठा, पोळी किंवा अगदी खाकऱ्यासोबतही इतका भन्नाट लागतो की मुलं पुन्हा पुन्हा मागतील. घरचं असल्यामुळे प्रिझर्वेटिव्हचीही चिंता नाही. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सोप्या चविष्ट रेसिपींसाठी द मम्माज किचन रेसिपीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.